नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जो आता इंट्रोला स्टेटस बघितला का नाही तो तुम्ही अलाइट मोशन ॲपमधून कसं क्रिएट करणार. तर चला व्हिडिओला सुरुवात करा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही अजून आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करा. तिथे मी व्हिडिओतले रॉ मटेरियल देत असतो, तिथे तुम्हाला व्हिडिओचे लेटेस्ट अपडेट मिळत राहील. तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. आणि तुम्ही अजून माझ्या इन्स्टाला फॉलो नसेल केलं का नाही तर फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे मी डेमो व्हिडिओ देत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं तुम्ही अलाइट मोशन ओपन कराल का नाही तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तुम्हाला पहिल्यांदा टेलिग्राम चॅनलवरून XML फाईल डाउनलोड करून अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती जर फाईल तुम्हाला इम्पोर्ट करता येत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये एका व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तिथे मी सांगितलेलं आहे की ती फाईल तुम्ही अलाइट मोशन ॲपमध्ये कशी इम्पोर्ट कराल. फाईल इम्पोर्ट झाल्यानंतर का नाही तुम्हाला प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे आणि त्या फाईल तुम्हाला वरच दिसून जातील. पहिल्यांदा तुम्हाला बिटमार्कची जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. बिटमार्कची फाईल काय अशा प्रकारे तुम्हाला का नाही आता बीटनुसार सर्व फोटो पहिल्यांदा ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला प्लसवर क्लिक करायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आहे, फोटो चूज करायचं आहे, वर 3 डॉटवर क्लिक करून आहे ना फिल इन स्क्रीन करून घ्यायचं आणि पुढचा बीट आहे का नाही तिथे जाऊन तुम्हाला व्हिडिओचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला का नाही बीटनुसार सर्व फोटो ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. तर चला मी बीटनुसार आहे का नाही सर्व फोटो ॲडजस्ट करून घेतो. फोटो ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्टची जी फाईल आहे ना ती ओपन करून घ्यायची आहे. तर चला मी ती फाईल ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर एक नंबरचा इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करायची आहे. तर चला मी ती फाईल आहे का नाही ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर आहे का नाही परत तुम्हाला अशा प्रकारे खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन केल्यानंतर आहे का नाही परत तुम्हाला पहिल्या फोटोवर क्लिक करायचं, इफेक्टवर क्लिक करायचं आणि तुम्हाला पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला का नाही हा इफेक्ट आहे का नाही थोडं पुढं गेला का नाही का नाही इथे जेव्हा 2.17 सेकंदापर्यंतचे जे मधले व्हिडिओ आहेत का नाही त्याला तुम्हाला का नाही हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर चला मी तिथेपर्यंत आहे का नाही हा इफेक्ट पेस्ट करून घे. अशा प्रकारे मी का नाही 6.17 सेकंदापर्यंत का नाही जे फोटो आहेत का नाही त्यांना इफेक्ट ॲड केलेला आहे. इफेक्ट ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे का नाही ती ओपन करायची आहे. तर चला मी का नाही ती फाईल ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर 2 नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करायची आहे. तर चला मी ती फाईल आहे का नाही ओपन करून घेतो. फाईल ओपन झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला का नाही पुढे 16.17 सेकंदापाशी जायचं आहे. तर चला मी तिथेपर्यंत का नाही जातो आणि 16.17 सेकंदापाशी आला का नाही तुम्हाला परत खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि ज्या फोटो येईल का नाही त्याला तुम्हाला इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि इफेक्ट ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला इथून पुढे का नाही थोडं स्क्रोल डाऊन केलं का नाही इथेपर्यंत तुम्हाला 9.55 सेकंदापर्यंत का नाही हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा. म्हणजे 16.17 सेकंदापासून 9.55 सेकंदापर्यंत जे मध्ये फोटो आहेत का नाही त्यांना तुम्हाला हा इफेक्ट ॲड करायचा आहे. तर चला मी त्या फोटोने का नाही हा इफेक्ट ॲड करून घेतो. अशा प्रकारे का नाही मी सर्व फोटोने का नाही इफेक्ट ॲड केलेला आहे. इफेक्ट ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि शेक इफेक्ट जी फाईल आहे का नाही ती ओपन करायची आहे. आणि फाईल ओपन झाल्यानंतर 3 नंबरचा जो इफेक्ट आहे का नाही तो तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला बॅक यायचं आणि बिटमार्कची जी फाईल आहे का नाही ती ओपन करून घ्यायची. आता तुम्हाला का नाही राहिलेल्या ज्या सर्व फोटो नाही का नाही इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर चला मी राहिलेल्या सर्व फोटो नाही का नाही इफेक्ट ॲड करून घेतो. अशा प्रकारे का नाही मी राहिलेले पण सर्व फोटोने इफेक्ट ॲड केलेला आहे. इफेक्ट ॲड झाल्यानंतर परत तुम्हाला 0.0 सेकंदावर यायचं प्लसवर क्लिक करायचं आणि हा जो स्क्वेअरचा ऑप्शन आहे का नाही तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि परत तुम्हाला कलर अँड फिलवर क्लिक करायचं आणि हा जो ऑप्शन आहे का नाही याच्यावर क्लिक करून तुम्हाला का नाही अशा प्रकारे का नाही काही सेट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सेट झाल्यानंतर का नाही परत पुढचा जो व्हाईट कलर आहे का नाही त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हाईट कलरवर क्लिक केलं का नाही हा जो ऑप्शन आहे का नाही याच्यावर तुम्हाला क्लिक करून व्हाईट कलरची पूर्ण फ्रिक्वेन्सी डाऊन करून घ्यायची आहे. आणि परत तुम्हाला वर बॅक यायचं आहे आणि वर 3 डॉटवर क्लिक करून आहे का नाही फिल इन स्क्रीन करून घ्यायचं आहे. आणि हे PNG आहे का नाही तुम्हाला पूर्ण स्टेटस एवढी ओढून घ्यायची आहे. आणि परत तुम्हाला का नाही बॅक यायचं आहे परत 0.0 सेकंदावर यायचं प्लसवर क्लिक करायचं, इमेज अँड व्हिडिओवर क्लिक करायचं आणि मी जी दिलेली PNG का नाही ती तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर चला मी ती PNG ॲड करतो. PNG ॲड झाल्यानंतर का नाही परत तुम्हाला ब्लेंडिंग अँड ऑपोजिटिव्हवर क्लिक करायचं, लाईटनवर क्लिक करायचं आणि स्क्रीनवर टॅप करून घ्यायचं आहे. आणि परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन PNG साईज थोडी वाढवून घ्यायची आणि अशा प्रकारे का नाही ते
सेट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर आहे ना ही PNG आहे ना तुम्हाला पूर्ण स्टेटस एवढी ओढून घ्यायची आहे. अशा प्रकारे झाल्यानंतर आहे ना परत तुमचा जो व्हिडिओ आहे ना तो बनवून तयार आहे. परत तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे ना तो एक्सपोर्ट करायचा आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाचं पोरग रे?